झी 24 तास एक पाऊल पुढे। ठाण्यामधल्या कामगार हॉस्पिटलची अक्षरशः दुरवस्था झालेली आहे। कामगारांसाठीचं एकमेव हॉस्पिटल असूनही प्राथमिक सुविधांचाही या ठिकाणी अभाव आहे। पेशंट्सना निकृष्ट दर्जाच्या जेवणासोबतच अनेक प्रकारच्या प्रश्नांना देखील सामोरं जावं लागतंय। अस्वच्छ परिसर, तुटलेले बाथरूमचे दरवाजे, 500 बेड्सपैकी फक्त 82 वापरात, निकृष्ट दर्जाचं जेवण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्राथमिक सोयी सुविधांचाच अभाव, अशी भयानक परिस्थिती आहे ठाण्यातल्या कामगार हॉस्पिटलची। इतकंच नाही तर हॉस्पिटलमध्ये गरोदर महिलांसाठी एकही महिला कर्मचारी नाही। 2-2 महिने पेशंट्स ऍडमिट आहेत, मात्र साहित्याच्या अभावामुळे ऑपरेशन रखडलंय। जनरेटरमध्ये डिझेल नसल्यानं पेशंट्सना अंधारात राहण्याची वेळ आली आहे। असा हॉस्पिटलच्या असुविधांचा पाढा न संपणार आहे। गेलते मेरा हात फ्रॅक्चर हो गया था। उस दिन डॉक्टर ने बोला कि इसका ऑपरेशन करना पड़ेगा और कच्चा प्लास्टर लगा दिया मुझे। और उसके बाद से डॉक्टर फिर आते नहीं। फिर 3-4 दिन होने के बाद उन्होंने कहा कि डॉक्टर छुट्टी से आएंगे, लेकिन एक बार आए थे बीच में, फिर बोल के चले गए कि ऑपरेशन करना पड़ेगा। तब से हम लोग दूसरी जगह से प्राइवेट से खरीद के लेके आए। और लाइट यहाँ पे कभी भी चली जाती, कोई फिक्स नहीं रहता है। रात में चली जाएगी तो मोमबत्ती भी नहीं जलाते लोग। और मेरे को ड्रेस भी नहीं दिया, 4 दिन हो गए मुझे ड्रेस अभी तक दिया नहीं। याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला असता त्यांनी काहीही माहिती देण्यास नकार दिला। वर्षानुवर्ष कष्टाची कामं करणाऱ्या आणि गरीब कामगारांसाठी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये सोयी सुविधांचा अभाव आहे, त्यामुळे हे कामगार हॉस्पिटलच आजारी पडल्याची संतप्त भावना व्यक्त होतीये। महत्वाच्या सुविधांचा अभाव व पेशंट्सकडे पाहण्यासाठी डॉक्टरांना वेळ नाहीये। 2-3 महिने डॉक्टर्स पेशंटकडे पाहत नाहीयेत, 2-3 महिने पेशंट जागेवर बसून आहेत। अशा कंडिशनमध्ये जो कामगार वर्ग असतो तो फक्त ह्या हॉस्पिटलवर डिपेंड असतो। आता हा कामगार वर्ग जाणार कुठे आणि या कामगारीने करायचं काय, हा प्रश्न ठाण्यामध्ये निर्माण झालेला आहे। जी 24 साठी व्हिडिओ जर्नलिस्ट रतन भौमिकसह कपिल राऊत, ठाणे। झी 24 तास एक पाऊल पुढे।